नमस्कार, यश मेजवानी मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार भेंड्याची भाजी। हिरवी मिरचीतली बनवणार ही भेंड्याची भाजी। ही बघा, ही भेंडी घेतली मी साफ धुवून पुसून घेतली। चिकन व्हायला धुवून पुसून घ्यायची। आता पात घेते, कापून दाखवते तुम्हाला। असे कापून घ्यायचे। तुम्हाला जास्त जमत नसेल तर एक पण कापू शकतात। या पद्धतीने अशी कापून घ्यायची सर्व भेंडी। हे बघा, जाडी पण नाही आणि पातळ पण नाही। हे बघा, असे कापून झालीत भेंडी। अशा पद्धतीने कापायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही। आता हे आपण भाजून घेऊया। तेव्हा मी याच्यात तेल टाकून घेते। तेल टाकलंय, ते गरम होऊ द्या। तर मी भेंडी टाकते याच्यात। असे हलवून घ्यायचे आणि फास्ट गॅसवरती ठेवायचं असं 10 मिनिटं। म्हणजे हे करून हलवत राहायचं थोडं वेळाने। तोपर्यंत मी कांदे कापून घेते। कांदे आणि हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं आहे आपल्याला। आणि टोमॅटो आवडत असेल तर टाका, मस्त लागतात त्याच्यात। कांदे मी धुवून घेतलेत। पावसातून कांदे धुवूनच घ्यायचे, सोलून। अशा पद्धतीने कांदा कापून घ्यायचा। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा। हे बघा, झाली भेंडी भाजून। अशी भेंडी भाजून घ्यायची, हिरवीगार झाली। आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते। हे बघा, भेंडी काढून ठेवलीत आणि धुवून घ्यायची कढई वापस, नाही तर मग ते परत कांदा टाकल्यावर चिपकतं। आता मी धुवून घेतली। तर तेल टाकते। तेल पण जास्त नाही टाकायचं, पाहिजे तितकं। तेल तापलाय, राई टाकते त्याच्यात। राई चांगली फुटायला पाहिजे। कांदा टाकते। आता कांदा मस्त नरम करून घ्यायचा लाल। आणि मी त्याच्यात टोमॅटो पण टाकणार आहे। तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही तर मग तुम्ही सुकं खोबरं, वाला खोबरा पण कोण टाकतात, कोण असंच ठेवतात। नाही टाकली तरी गरज नसते। गॅस फास्ट करून कांदा भाजून घेते। तेव्हा गुलाबी कलर आलाय त्याला। आणि त्याच्यात लसूण आणि हिरवी मिरची मी बनवून ठेवते। अशी पहिली बनवून ठेवायची, म्हणजे पटकन कामाला येतं। मी टाकले, तुम्हाला किती पाहिजे तेवढी टाका। आणि 2 चम्मच हे टाकले, तिखट आवडतं। त्यामध्ये थोडी हळद टाकते, जास्त नाही टाकायची, हिरवी भाजी आहे ना। आता मी याच्यात टोमॅटो टाकून, आम्हाला आवडतात टोमॅटो म्हणून मी टोमॅटो टाकते। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाका। अशीच भेंडी टाकू नका, आणि टोमॅटो पण टाकते। बघा, आता ही टोमॅटो असं मस्त हे करेपर्यंत ठेवायची आणि मग त्यात भेंडी टाकते। एकदम सोपी आहे भाजी, चटकेन होतं। लहान मुलांना पण आवडतं, मोठ्यांना पण आवडतं। तर ह्याच्यातच मी मीठ टाकते, इतका टाकते बघा। हे 1 चम्मच, हाफ चम्मच आहे। नंतर पण टाकायचं आपल्याला भेंड्यांमध्ये। बघा, असे झालीत भाजून कांदा टोमॅटो। आता मी ह्याच्यामध्ये भेंडी टाकते। भेंडी बघा, आपली जरा पण नाही चिकट झाली। हे बघा, असे हलवून घ्यायचं आणि 2 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं। फक्त बघायचं चेक करून झाले की नाही। हे बघा, आता झाकण ठेवतं याच्यावरती, 2 मिनिटं ठेवायचं। हे बघा, झाकण काढते, 2 मिनिटं ठेवलेलं वापरण्यासाठी। अशी झाले मस्त। आता ह्याच्यामध्ये मी मगात मीठ टाकलं होतं ना, कमी टाकलेला। आणि नंतर असं भेंड्यांमध्ये टाकून घ्यायचं। बस झालं, हे झाली भाजी। हलवायची, मग तयार। अशा पद्धतीने होतं छान भाजी, खायला लय टेस्टी लागतं। करून बघा तुम्ही पण एकदा।